Hi friends, welcome to BioStudy YouTube channel. Here we learn biology in simple way. So let's start. Our today's topic is pollen-pistil interaction. Pollen means pollen grain and pistil means gynoecium means stigma. Pollen grain आणि स्टिग्मा यांच्यामधलं इंटरॅक्शन म्हणजे दोघांमधली ॲक्शन हाऊ दे आर कंट्रोल टू इच अदर कॉल्ड पोलन पिस्टल इंटरॅक्शन. त्यालाच आपण पोलन पिस्टल इंटरॅक्शन असं म्हणतो. तर पोलन ग्रेनमध्ये आणि स्टिग्मामध्ये कसं इंटरॅक्शन होते ते बघूया. फर्स्ट पॉइंट इज इट इज द इंटरॅक्शन ऑफ पोलन ग्रेन अँड द स्पोरोफायटिक टिश्यू स्टिग्मा. नावामध्येच त्याची 50% इन्फॉर्मेशन दिलेली असते. तेच खाली एक्सप्लेन केलेलं. इट इज द इंटरॅक्शन ऑफ पोलन ग्रेन्स मीन्स द पोलन ग्रेन्स अँड द स्पोरोफायटिक टिश्यू म्हणजे स्पोर्स असतात म्हणून त्याला आपण स्पोरोफायटिक टिश्यू म्हणतो, त्याला म्हणतो स्टिग्मा. सेकंड पॉईंट, इट बिगिन्स विथ द पॉलिनेशन. पॉलिनेशन ही प्रोसेस आहे ज्यापासून ती स्टार्ट होते अँड एंड्स विथ फर्टिलायझेशन आणि फर्टिलायझेशनवर एंड होते. पॉलिनेशन म्हणजे ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन फ्रॉम अँथर टू स्टिग्मा. पोलन ग्रेन हे अँथरवर असतात मेल युनिट, नंतर ते स्टिग्मावर ट्रान्सफर होतात, त्याला म्हणतो पॉलिनेशन आणि ती एंड होते फर्टिलायझेशनवर. ज्यावेळेस मेल युनिट अँड फिमेल युनिट मीन्स मेल गॅमेट फिमेल गॅमेट जेव्हा मिक्स होतं युनियन होतं त्याला आपण फर्टिलायझेशन म्हणतो. In third point, all the event from the deposition of pollen grain on stigma to the entry of pollen tube in the ovule are referred as the pollen pistil interaction. All the events from the deposition of pollen grain जेव्हा स्टिग्मावर डिपॉजिशन होता मीन्स पोलिनेशन होते, देन तिथपासून तर एंट्री ऑफ पोलन ग्रेन इंटू पोलन ट्यूबमध्ये जेव्हा एंट्री होती पोलन ग्रेनची पोलन ट्यूब फॉर्म होते इन द ओव्ह्यूलमध्ये आर रेफर्स ॲज पोलन पिस्टल इंटरॅक्शन. त्याला आपण पोलन पिस्टल इंटरॅक्शन असं म्हणतो. फोर्थ पॉईंट इज पोलिनेशन डज नॉट गॅरंटी द ट्रान्सफर ऑफ राईट टाईप ऑफ पोलन ग्रेन. पोलिनेशनमध्ये राईट टाईप ऑफ पोलन ग्रेन ट्रान्सफर होतील याची गॅरंटी नाही. सो दॅट आफ्टर रॉंग टाईप आल्सो लँड ऑन स्टिग्मा. त्यानंतर काय होतं, जे रॉंग टाईपचे पोलन ग्रेन असतात मीन्स पोलन ग्रेन्स ऑफ द अदर प्लांट म्हणजे रॉंग टाईपचे पोलन ग्रेन सुद्धा त्याच्यावर डिपॉझिट होतात. फिफ्थ, द पिस्टल हॅज द ॲबिलिटी टू रिकॉग्नाइज द स्पेसिस धस रॉंग टाईप. आणि पिस्टल म्हणजेच स्टिग्मामध्ये अशी कॅपॅसिटी असते की ती स्वतःच्या स्पेसिसचे पोलन ग्रेन आयडेंटिफाय करू शकते. म्हणून जर रॉंग टाईपचे मीन्स दुसऱ्या स्पेसिसचे जर पोलन ग्रेन त्याच्यावर त्याच्यावर जर डिपॉझिट झाले तर पोलन इज डिस्चार्ज टू द पोलन पिस्टल आणि त्यामुळे ते डिस्कार्ड करून केले जातात. सो इज डिटरमाइंड बाय द स्पेशल प्रोटीन आणि हे स्पेशल प्रोटीनमुळे डिटरमाइन केलं जातं स्टिग्मा. म्हणून स्टिग्मा काय करतं, अदर पोलन ग्रेनला डिस्कार्ड करतं. दिस प्रोसेस इन्व्हॉल्व रिकॉग्निशन फॉलोइंग बाय द प्रमोशन or inhibition of pollen grain. So this process involved recognition followed by the promotion and inhibition of pollen grain मुळे ते process होते. Then it is also plays important role in the sexual reproduction and seed formation. आणि हे sexual reproduction मध्ये सुद्धा हेल्प करतं. अगर याच्यामुळे राईट टाईप ऑफ पोलन ग्रेन स्टिग्मावर पडतात आणि तिथं पोलिनेशन होते, त्यानंतर सीड होते आणि सीड नवीन एका प्लांटमध्ये कन्वर्ट होते. सो दॅट इट हेल्प इन द सेक्शुअल रिप्रोडक्शन. आणि पोलिनेशन झाल्याच्या नंतर सीड फॉर्म होते. सो दॅट ऑल्सो हेल्प इन द सीड फॉर्मेशन. देन लास्ट इज ड्यू टू पोलन पिस्टल इंटरॅक्शन इंटेन्स कॉम्पिटिशन डेव्हलप इव्हन इन द कॉम्पॅटिबल पोलन ग्रेन्स. आणि याच्यामुळे काय होतं, जे कम्पॅटिबल पोलन ग्रेन्स असतात त्याच्यामुळे कॉम्पिटिशन होतं, डेव्हलप्स इव्हन इन द कॉम्पॅटिबल पोलन ग्रेन. So this is about the pollen pistil interaction. Pollen means pollen grains and pistil means gynoecium means stigma. Pollen grain आणि स्टिग्मा याच्यामध्ये इंटरॅक्शन कसं होतं आणि ते कशासाठी होतं तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं. प्लीज सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. थँक्यू सो मच.